नमस्ते. आज रेखा काय बनवते बघूया. रेखा काय बनवते? आळूवडी बनवते. आळूवडी बनवायला इथेच आलेली आहे. आता ती कशी बनवते ती बघूया. एकदम मस्त छान बनवते. तू साहित्य सांग काय काय घेतलंय. लसूण, खिसलेलं खोबरं, मिरची, कोथिंबीर, कोकम, मीठ आणि सफेद तेल आणि बेसन आणि बेसन. आणि याच्यामध्ये वाटायला आहे ना जिरं घ्यायचं आहे. मी जिरे टाकते मी. अर्धा चमचा जिरं. हा. ते वाटप घेतलंय टोपामध्ये आणि त्याच्यामध्ये आता बेसन टाकते. हळद टाकतेस ना, कोकम टाकते. हळद टाकते ना, अर्धा चमचा. गरम मसाला घ्याय ना. हा, थोडा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आणि त्याच्यात तीळ टाकायचे आहे. हो. पीठ कसं आपण अंदाजाने घ्यायचं ना, कारण पानं जास्त असली की पीठ पण जास्त पाणी लागतं. जास्त आहेत ना. आता हे पान आहे ना उलटा घ्यायचा, म्हणजे पाठची बाजू असते ना पानाची, त्याला पीठ लावायचा. आता ही पाठची बाजू वर केली आहे आणि खाली बघा सीधी बाजू आहे. अशी उलटी सुलटी नाही ठेवत तू. नाही तेव्हा अशी नाही. कशी कशाला? अशी माय ना शेवटला आपण गुंडाळतो ना तेव्हा हे टोक येतो ना साईडला. अच्छा, मी काय आम्ही एकत्रच ठेवतो. ही वेगळी स्टाईलची आहे, ही इकडे वेगळी स्टाईल होते. तर तुम्हाला एका व्हिडिओ मध्ये दोन प्रकार भेटतात ते बघायला. आता हे बघा कसे ठेवतात. हे बॅक टू बॅक तशीच ठेवतात आहेत. आणि इथे लेअरिंग तशीच आहे, फक्त पानं उलटी सुलटी. इकडे बटरफ्लाय झालाय आणि इकडे पण बटरफ्लायच वाटतोय, पण मोठा बटरफ्लाय वाटतोय. उलटा सुलटा केले ना. हे तुम्ही किती पानं घेतलेत? एकावरती एक 6 घेतलेत. आणि मग मी तुझी किती आहे? मग ही आता मला वाटतं चौथा असेल तुझा पान, हा, है ना. हा. आणि ते अजून एवढे पान उरलेत. ही तुमची 7वी लेअर आहे ना. हे तुझी 5वी लेअर आहे. हे असं पान दुमडायचं. आता तुला पीठ नको आहे ना, नको आहे मला. मग ही मी संपवू का हे सगळं? हो. झालं. हे पानं आहेत ना, ही आता थोडी फोल्ड करायची दुसरीकडनं. आता याचं शेवट टोक कुठे बघायचं, हे इथे आहे. हे आता शेवटला इथून गुंडाळत घ्यायचा. रेखाचं झालं पण. हे आहे ना, हळूहळू याचा रोल बनवायचा. असे आता रोल झाले. हा माझा रोल आहे आणि तो रेखाचा आहे. आता चालणीमध्ये ठेवलाय. आता हे गॅसवर वाफ द्यायला ठेवते. उरलेली कोकमाची साल नाही तर लिंबूची साल असेल ना तर ती अशी पाण्यात टाकायची, टोक काळा होत नाही. आता याच्यावरती चाळण ठेवून याच्यावरती ताट ठेवायचा. आता हे शिजवायला ठेवलंय, 15 मिनिटासाठी शिजेल. झाकण मारून असं उपडी झाकण मारून ठेवायचं. गॅस बंद केलाय. आता 15 मिनिटं झालेत.
आता हे आळूवडी शिजले हे मस्त आपण शिजले एकदम, कलर पण छान आलाय. हा आता हे पंख्याला घेऊया पंख्याखाली थंड करायला थंड करायचं. आणि त्याच्यानंतर आपण वड्या कापायचे. शिजले मस्त आहेत ना. गरम आहे ना म्हणून एवढे जाडे जाडे का. तेल तापलंय, गॅस बारीक केलाय. आपल्याला कुरकुरीत पाहिजे असेल ना तर मीडियम गॅस करून थोडे भाजत राहायचे. आणि आपल्याला लगेच काढायचे असतील ना तर उलटे फिरवायचे, सीधे फिरवायचे आणि काढायचे. तेल असं गलून काढायचं पूर्ण. तेल असतो ना धाऱ्यामध्ये. कलर छान आला आणि आता एवढा खुशबू पण आली आहे ना मसाल्याची. वड्या एकदम तयार झाले, तळून पण झाले आणि गॅस पण बंद केलाय. रेखाने आलूवडी बनवली बघा, एकदम मस्त छान झाली आणि एकदम अशी खुशबू येते ना तर मी पण नाही बनवू शकत अशी. म्हणजे मी आणि रेखाने बनवली. आता ह्याच्यात तुझी कोणती आणि त्यांची कोणती? नाही, मी अजून तळलीच नाही आहे. माझा रोल तसाच आहे तो बघ तिथे ठेवलेला. हात बाकी येता मी तळेन तेव्हा तुला दाखवेन. हा ते हे त्यांनी बनवले रोल बनवलेला. म्हणजे आपण कसं चहा केला तर चहा दुधाशिवाय कशी चहा चांगली नाही लागत ना, तसं हे आलूवडी मध्ये थोडा खोबरा टाकला ना एकदम कोकणी स्टाईल मध्ये. तू पण खाऊन बघ. झाली आलूवडी, खाऊन बघ जराशी तरी खा जराशी खा. एकदम चांगली झाली, हॉटेल सारखी झाली. एकदम मस्त झाले ना. हा एकदम छान झाली. केले. आता तवा कशाला ठेवलं? कमी तेलामध्ये तळून टाकवते. हा पहिले डीप फ्राय होते, हा आता हे कमी तेलामध्ये. कमी तेलामध्ये त्याच्यामध्ये मोहरी टाकते बघ थोडीशी. अशी मोहरी चांगली तडतडली ना, कुठल्या पण गोष्टी आपण मोहरी फोडणीला देतो ना ती अशी तडतडायला द्यायची चांगली. ही आता फोडणी आहे ना, बारीक भांड्यामध्ये जर आपण फोडणी दिली ना अशी तर असे वड्या असे ताटामध्ये ठेवून आहे ना त्याच्यावर हे ओतायचं. झालं. आणि मोहरीची किती खुशबू येते बघ. तू मधोमध नाही सोडत आहे? नाही मधोमध सोडते, मध्ये तेल आहे ना मग ते एका वडीला तेल लागेल. आता हे तेल आहे ना मी तवा गोल फिरवणार आहे. आता हे मध्ये तेल आहे ना, याचा तवा आहे ना थोडा गोल गोल फिरवायचा, मग सर्वांना लागतो तेल बघ. म्हणजे तू वडी फिरवायच्या व्यतिरिक्त तुम्ही ते कडे हे फिरवली, तवा फिरून तेल स्प्रेड केलं. हा आता फिरवायला हा चिमटा घेतलाय. म्हणजे हे जरा वेगळ्या टेस्ट मध्ये लागतील आणि ते डीप फ्राय वेगळ्या टेस्ट मध्ये हा हे म्हणजे जास्त तेलकट नाही, समजलं. भाजायचे आपण चांगले कुरकुरीत होईपर्यंत. डीप फ्राय आणि ह्याच्यामध्ये कोणाला जास्त टाइम लागेल? ह्याला टाइम लागेल ना जास्त? याला पण नाही टाइम लागणार, त्याला पण नाही लागत. फक्त तेलाशी मतलब आहे, तेल नाही जास्त आपल्याला पाहिजे ना, त्यासाठी हे असे करायचे. आणि टेस्ट अजून टेस्ट यायला आहे ना मोहरी टाकायची. आता आपण मोहरी टाकली ना. हा हे आता चांगले कुरकुरीत होणार, लाल होईपर्यंत कमी गॅसवर चांगले भाजून काढायचे. आता परत तेल ओतायची गरज नाही आहे ना, दिसायला पण छान आहे ना. असे लालसर झाले पाहिजे ना हे जे लाल झाले, असा कलर आला पाहिजे. आपले एक एक सेकंदने असं फिरवत राहायचा, म्हणजे असा चिमटा घ्यायचा. आता काविल त्याने आहे ना फिरत नाही. आता मी ह्या साईडला फास्ट केलाय आणि आरामात भाजायचे, नाही तर काय होईल एकीकडे करपतील एकीकडे कच्चे राहतील. हे कुरकुरीत पाहिजे तर, नाही तर आपले रेडी झाले आहेत. नाही हे वडी आलू वड्या कुरकुरीतच मला खूप छान लागतात. हा मग टाइम लागेल. हा मग लागू दे. हा मग लाल होईपर्यंत भाजत राहायचे. आता तेल नाही आहे बघ आहे ना. भजी कशी जास्त कुरकुरीत असेल तर मजा येते, तशी कोथिंबीर आलूवडी पण कुरकुरीत असेल तर अजून मजा येते. वरून फोडणी देतात मग ते कुरकुरीत नाही होत. नाही नरम एकदम. आणि आलूवडी मध्ये ते हॉटेलमध्ये गुळ टाकतात, पण गुळ नाही टाकत ना. टाकणारे टाकतात पण गुळ टाकून आहे ना टेस्ट नाही येत चांगली. ते व्हेरिएशन करतात, थोडी फ्युजन करतात, थोडं काय टाकून मग चेंज करतात. मिठाई सारखी लागतात. मग आपल्याला कशी तिखट गोड असं तिखट खट्टा मिठ्ठा
खायची सवय झालेली ना अशी. आता ह्याच्या बरोबर चटणी पण बनवतात. ह्याच्याबरोबर आता कोथिंबीरची चटणी बनवायची, आळूची वडी आणि कोथिंबीरची चटणी. कोथिंबीरच्या चटणीवर हे असेच खायचे. पण या व्हिडिओ मध्ये आपण नाही बनवणार आहे. आता नाही बनवत आहे मी. सुरुवातीचे पण जे डीप फ्राय केले होते ते खूप छान लागले. आम्ही ते एवढे वड्या होते ते आम्ही सर्व वाटून टाकले. आणि आता तू बोलशील ये मम्मी एवढे काय, एक माझा रोल होता बनवलेला, तो वाटला असशील तू पहिलाच देऊन टाकला. आणि ते खूप खूप टेस्टी लागत होतं. ज्यांना ज्यांना वाटलं ना, मी स्वतः विचारलं त्यांना ते कसं लागत होतं. ते बोलते ते कुरकुरीत झालं ते अजून छान लागतं त्याच्यामुळे ते. आणि ते म्हणाले वेगळी टेस्ट होती. तर टेस्ट कशानी? खोबऱ्यानी. हा, खोबरं, कोथिंबीर, मिरची. तर तवा टाकलेला आहे, गॅस बंद करते आणि 5 मिनिटं आहे ना तव्यावरच असं फिरवत राहायचं. गरम तव्यावर. हा, गरम तवा आहे ना भिडाचा, तो लगेच थंड नाही होत. असं लालसर झाले पाहिजे ना सर. हा. आता आपल्याला लगेच खायचं नसेल ना तर आपण तसेच तव्यावर ठेवून द्यायची. आता एकदम मस्त छान झाले. आता मी 2 मिनिटांनी खाली काढते. का माहितीये, तवा गरम आहे ना, त्याच्यावर कसं थोडा कडकपणा येईल. आता एकदम मस्त छान भाजले आहेत. आता मी काढून देते आणि तू टेस्ट करून दाखव. आणि हे तुम्हाला जे मध्ये दिसतात आहे ते इकडे जे राहिले होते ना, ते रोल कापताना आहे ना ते तुकडे पडतात, त्याचं ते थोडंसंच पडलंय बघा. हा, ते तिकडे परत तव्यावर टाकले ते ते पण असं गरम. तव्यावर टाकलं म्हणजे जरा गरम झालं. उलट ते सुद्धा खायला छान वाटतात लास्टला. भजीचे कसे कांदा भजी केली तर त्याचे ते स्मॉल स्मॉल पीसेस राहिले की ते कसे टेस्टी वाटतात खायला, हा. तसंच. आता तुम्हाला पप्पू आहे ना टेस्ट करून दाखवूया. मीच कशाला, आपण दोघं टेस्ट करूया. नाही, त्या दिवशी आम्ही केलेले, मी आणि रेखानी. तुम्ही अशी एकदा माझी पद्धत करून बघा आणि मला सांगा. चल टेस्ट करून दाखव एक. मी तर केली आहे, तू दाखव. मी आणि रेखाने टेस्ट करून दाखवली. चला आता आपण आलू वडे टेस्ट करून बघूया. आणि बाहेरून जर तुम्हाला आवाज येत असेल या व्हिडिओमध्ये तर बाहेर वाजतंय काय? देवी येतात आहेत, त्यामुळे त्यांचा ढोलचा तुम्हाला आवाज येत असेल या व्हिडिओमध्ये. आणि आलू वडे बघा, गरम आहे. ते क्रंची आहे तेही खूप चांगलं लागतं. ते रेड वाला ते तर अजून चांगलं लागतंय. दोन्ही आलू वड्यामध्ये डिफरन्स आहे टेस्ट मध्ये, आणि दोन्ही चांगले लागतात ते खायला. तर तुम्हाला डीप फ्राय आवडत असेल तर डीप फ्राय, आणि शॅलो फ्राय आवडत असेल शॅलो फ्राय. एक डिफरन्स मी सांगू शकतो. जे डीप फ्राय झालेत ना त्याला क्रंचीनेस जास्त आहे, आणि जे शॅलो फ्राय झाले त्याला क्रंचीनेस आहे पण ते थोडं कमी आहे, थोडं कमी क्रंची, पण दोन्ही क्रंची. एकदम मस्त खुसखुशीत नरम. हा, असं नाही की हे नाही झाले किंवा भाजले नाहीत. टेस्ट एकदम जास्त चांगली आहे, फक्त डीप फ्रायला क्रंच जास्त होती. आणि तो मसाला वापरलाय ना, खोबरं वगैरे वापरलाय ना, त्याच्यामुळे तो एकदमच टेस्टी झालाय.